सहस्र दीपोत्सव हा कार्यक्रम गोवा आयुर्वेदिक मेडिकल असोसिएशनने यावर्षी पहिल्यांदाच योजला आहे। याच्यामागे आमचा कन्सेप्ट हा होता की सगळ्या डॉक्टर्सना एका प्लॅटफॉर्मवर एकत्र आणावं आणि नॉट जस्ट डॉक्टर्स, इव्हन जनरल पब्लिक सगळ्यांनी आपले सगळे मतभेद सगळं विसरून सगळ्यांनी एकत्र येऊन अंधकार दूर करायचा हा त्याच्या मागचा कन्सेप्ट होता। तसंही देवदिवाळीला हा एक विधी असतोच की आपण आपले सगळे प्रत्येक कोपरा आणि कोपरा जो आहे तो अंधारापासून मुक्त करतो आणि त्याला दीप प्रज्वलन करून तिकडचा अंधकार घालवतो, आपल्या अज्ञानाचा अंधकार दूर घालवतो। सो दीपोत्सवच्या मागे आमचं हेच त्याचं औचित्य होतं की सगळ्यांनी आपलं अज्ञान दूर करावं ज्ञान घेऊन, आणि साक्षात जो अंधकार आहे आपल्या मनामध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये आपल्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये तो दूर करावा दीप प्रज्वलन करून। त्यामुळे आम्ही हा कार्यक्रम आता दरवर्षी जरा आणखी मोठ्या लेवलवर साजरा करायचा विचार केला। किती दीप आहे ह्याच्यात आम्ही 1000 म्हणजे सहस्र दीप आम्ही सगळीकडे अरेंज करून ते आता केवळ अर्ध्या तासात सगळे आम्ही प्रज्वलित केलेले आहेत। फर्स्ट टाइम आम्ही गामा दीपोत्सव म्हणून हो प्रोग्राम आयोजित केलो, तर इतलो बरो प्रतिसाद पळोवन आम्ही ठरयला की दर वर्सा प्रोग्राम आम्ही असोच करपाचो। तर आज आमकां रामकथा ह्या विशयाचेर एक सिनियर असे उत्कृष्ट वक्ते म्हणजे प्रोफेसर अनिल सामंत यांनी खूपशे मार्गदर्शन केलें। तशेंच एक आयुर्वेदिक डॉक्टर जे डॉक्टर आदित्य बर्वे जे गव्हर्नमेंट PHC हांगा कामाक आसा, त्यांच्यानी आयुर्वेद आणि दिवाळी हेजे जे संबंध कसो आसा, आमी दिवाळीक जे अभ्यंग करता म्हणजे तेल लायतात किंवा उठणे लायतात, हे जे एक्चुअली आयुर्वेदान पयलीपासून सांगलेले आसा। तर बऱ्योचशो गोष्टी लोकांक आयज सांगल्यो, प्रॅक्टिकल गोष्टी सांगल्यो। तशेंच आयज हांव सांगपाक सोदता की आमचे चेअरमॅन रवींद्र भवनाचे चेअरमॅन जयंत जाधवजी यांनी आमकां उत्कृष्ट सहकार्य केलें, म्हणून हांव तेंचे देव बरें करूं म्हणटा। आयुर्वेदिक असोसिएशन आणि आरोग्य भारती डॉक्टर नितीन आणि डॉक्टर धर्मेन यांच्यानी एक विषय मांडलो की रवींद्र भवन इन असोसिएशन असो दीपोत्सव करूया म्हणून। आज कार्तिक पौर्णिमा आणि आम्ही तो मान्य केलो आणि इन असोसिएशन आमकां आमकां रामकथा हेजेर अनिल सामंतांचे मार्गदर्शन लाभलें। तशें डॉक्टर आदित्य बर्वे यांचे दीपावली आणि आयुर्वेदा हेजेरूय आमचे मार्गदर्शन लाभलें। खरंच हो अत्यंत गरजेचो विषय, कित्याक आमकां सगळ्यांक खबर आहा की आयुर्वेदिक मेडिसीन आयुर्वेदाक सगळे फाटी फुडें करताले पयलीं, पूण आमच्या 5000 वर्सां पयलीं भशी परंपरा आमच्या देशाची आमकां पॅन्डेमिकान खरी तेजी कळून आयली की आयुर्वेदामध्ये कितें, आणि आयज आमी सगळ्यांनी ते मानून घेतला। यांचे खूप खूप अभिनंदन। येत्या मोठ्या कार्यक्रमान तेंच्यांनी आयोजन केलें। फुडें सुद्दां रवींद्र भवन तेंच्या बरोबर असोसिएट जावन असेच कार्यक्रम फुडें करतले। ह्या ओकेजनाचेर आमी आमची गोवा आयुर्वेदिक मेडिकल असोसिएशन आणि रवींद्र भवन बायणा वास्को तसेच आरोग्य भारती गोवा प्रांत ज्या जोड पालवानो आज कार्यक्रम घडून हाडलेलो आसा। दर वर्सा असो आमी करपाचो कार्यक्रम करपाचो अशें ठरयल्लें आसा। पहिल्यांदाच आमी हो उपक्रम घेतलेलो आसा। दर वर्सा आमी गामा लेजंड अवॉर्ड हो दीत असतात, म्हणजे आयुर्वेद शास्त्रान कोणी बरें काम केलें आसा तांकां आमी हो क्षेत्रांत हो अवॉर्ड दितात। तसेच हो आता कार्यक्रम जो केला तसोच दर वर्सा करपाचें आमी ठरयिल्लें आसा। त्या कार्यक्रमान आमचे श्री अनिल सामंत म्हणजे गोवा मराठी अकादमीचे अध्यक्ष, तशेंच आमचे दोतोर डॉक्टर आदित्य बर्वे यांचे आमकां हांगा सहयोग लाभलेलो आसा। ह्याचे आमचे चीफ गेस्ट आशिल्ले श्री जयंत जाधव जे चेअरमॅनचे आमचे रवींद्र भवन बायणा वास्कोचे नवे चेअरमॅन आसात।